सर्गेस्त काँग्रेस पुढारी डॉक्टर केतन भाटीकर यांच्या पोस्टमॉर्टमाची चाचणी करपा खातीर गोंय वैजकी महाविद्यालयाचे डीन कार्यालयान डॉक्टराचे खाशेल्ले पॅनल स्थापन केला। जीएमसीचे डीन डॉक्टर जे.पी. तिवारी यांनी 15 मे दिसा जारी केल्ल्या अधिकृत आदेशाप्रमाण दक्षिण गोंय जिल्लो हॉस्पिटलाचे उपसंचालक आणि वैजकीय अधीक्षक यांच्या विनंती उपरांत ही समिती स्थापन केल्या। 3 वांगड्यांच्या पॅनलान जीएमसीच्या फॉरेन्सिक मेडिसिन लॅबाचे मुखेल डॉक्टर आंद्रे व्ही फर्नांडीस यांच्या विभागातले व्याख्याते डॉक्टर सुनील चिंबोलकर आणि दक्षिण गोंय जिल्लो हॉस्पिटलाचे वरिष्ठ पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर सियानो फर्नांडीस हांचो आस्पाव आसा। 40 वर्सां पिरायेचे फोंड्या हांगासरले डॉक्टर केतन भाटीकर दुबावीत परिस्थितीत मेल्ले। पुलिसांनी अननॅचरल डेथ म्हणून केस नोंद केला आणि सध्या फुडलो तपास सुरू आसा। किती बाईट असतो तो I'm not authorized to speak because as per government order you can speak to them. But it's a snake bite. My lips are sealed, I cannot tell you. But you were there, no sir? I have been out of here.